अबे ऊस तोडायला का पाऊण खायला बाय बाहेर निघा बे अरे का आपल्या काकड होत रे कशाला आला बाई ऊस तोडायला का पाऊण खायला बारक्या अंगुऱ्या बाहेर नाही घुस तोडायचं नाही कधी मग कामाल पडले आता तर लोड पडून आला हो का लोड पडला का घोडा पडला की तुम्ही लोड पडला 1500 मला तोडला काय गाडी ऊस करा का